मला आता घरीच नाही जायचंय, नकोच इथं बरे शांत वाटतं मला, खूप छान वाटतं. या बाबाचं भांडण कटकट कटकट असते नुसती, भांडण भांडण भांडण. मग जायचंच नाही घरी, इथे निवांत आहे, कोणीच नाही आहे, शांत आहे. काय करू काय करू काय करू. हा बाबा नुसतं भांडण करत राहतो माझ्याशी, मारतो कधी तो काय काय करायचं. ते घरातच नको अशी बरे शांतता, कटकट कटकटच नको. वहिनी काय झालं? काय हो इकडे एकटं येऊन बसले? मी बसले आहो शांत. मी काय झालं? डोळ्यात पाणी दिसत. काय करणार आहे? काय झालं? ते तुमचे मित्र भांडणच कसतं भांडण. आज वाटलं मला नदीजवळ यावं, बसावं शांत. ओ नुसते भांडता कटकट करता, तुम्हाला तर माहिती आहे ना. नेहमीच कस काय भांडतो? आता काय ते त्या डोक्यात काहीतरी येतं, कोणत्या तरी विषयावरून भांडत असतात ते माझ्याशी. आणि मग परत कधीतरी मारा ही खायचा त्यांचा. म्हणून आज वैतकून कसं वाटतं इकडे इकडे पाहिजे, इकडे दुकडे पाहिजे. आज बसतो बरोबर. आता काय करू, मला असं शांत वातावरण पाहिजे होतं. इतकं असं घरात नको नको झालं मला. घर कसं, घर कशाला सोडायचं? घरातच बसायचं. अहो जाईल मी घरी, पण मला आज नाही कंटाळा आला. त्यांना म्हटलं मी निघूनच आले आज, भांडणं भांडणं करू ना म्हटलं. इथं असं नका भांडू, चांगलं आधी एवढं चांगला संसार आहे. अहो मग तुम्ही तर बघता ना, माझी काही चुकी असते? तुमची बिलकुल चूक नाही, पण ते काय होतं समायला मधून मधून काहीच कळत नाही. माझी काही चुकी नसताना ते माझ्याशी भांडण करतात. कशावर म्हणतात काही कारण? ते काही कारण नाही लागत त्यांना, काही संशोच येईल मध्ये कधी. नाही हो दारू कशाचे, दारू बिरू पितात ते. काही व्यसन तर दिसत नाही कुठे. अहो कधी मित्र सुद्धा बसत नाही, एवढं सभ्य माणूस आहे. पण मला काय ते घरात कसं भांडत होतो? काही त्यांना निमित्ताला कारण लागतो, थोडस झालं असं चिडतात बोलतात. म्हणून आज माझा जीव असा झाला. बाई माणसाचा जीव असतोच ना हो का, घर चूल मूल संसार एवढंच आहे का. तिलाही काही मन आहे की नाही बरं कधीतरी असं वाटतं ना निवांत. म्हणून मी आज इकडं निवांत येऊन. निवांत कसं आहे इथं बसायला? काय नाही इकडं ते काय माहिती का, पोरपोरी बसतं इकडं. पण गलत वाटलं तुम्ही इकडे एकटं बसलं नाही. आता काय गलत, मी बसली माझ्या कसं लोकांची नजर चांगली नाही. माहेरी जायचं, आई बाप विचारतील कशाला आली काय आली. म्हटलं जाऊ दे इकडं निवांत बसू, येऊन काय करावं असं समजणं नाही. कसं लोक चांगले नाही आपल्या गावातली, इथं टपोरी लोक येऊन बसते इकडे. तुम्हाला माहिती का जागा कशी आता ही नदीची? अहो नाही माहिती, पण आता काय करतो. मी काही करू शकतो तुम्हाला मदत? कमी सांगू का त्याला काही? अहो बाई तुम्ही सांगायला गेले ते उलट होईल माहितीये ना तुम्हाला. कसा आहे स्वभाव? स्वभाव आहे सर्किट स्वभाव आहे ना. तो अहो बोललं तर त्याला नाही आवडत, लगेच तुम्हाला नाही बोलायचं. त्याला कोणाशी बोलणार नाही. कुठं चालली काय चालली म्हटलं आज मला इकडे येऊन बस. येईल ना तू फिरत फिरत? नाही येणार. त्यांना काय माहिती मी इकडं आली पण झाले चिडले बडबड केली दिलं. नाही एवढी बाई चांगली आहे ना, त्यांनी कर समजून घ्यायला पाहिजे. आणि एवढी वहिनी सारखी वहिनी असं समजून घेतलं असं तर भांडणच नसतं झालं ना. मग आमच्यामध्ये खरंच किंमत नाही करत तो माणूस, माझी अजिबात किंमत करत नाही. मग सांगा बरं काय त्या माणसाबरोबर संसार करायची तर इच्छा आहे का? विचार करू संसार करावाच लागेल. कुठे जाणार तुम्ही आता? माहेरी जाणार का? आता कुठे जाता माहेरी? कुठे माय बाप माहेरी बी गेले ना ते माहेरी तेच होणार आहे. तो बाबा येईल तिथे भांडण करेल. तिथे येणार आहे पण माहेरचे लोक किती दिवस होणार आहे? भांडण होईल की नाही? भांडण होईलच. आई बापाला काय सांगू नवऱ्याशी भांडण करून मी आली असं सांगणार आहे का? सांगा ते किती दिवस होणार? एक महिना वाटवतील परत म्हणतील काय करतील बाबा. मग तेच तर लोकांच्या घरी अडचण होते. शेवटी कसं आपलं घर त्या घर असतं माहिती का? लोकांचा काही भरोसा नाही. माहेर लग्न झाल्यावर माहेर बी फरक होतो माहिती का? मग तेच तर झालं. ते बिचारे आई बाप आपल्यासाठी एवढं हे करतात काळजी करतात, त्यांना जर का आलं यांचे भांडणं होता मग ते किती झुरून झुरून मरतील ना. नका सांगू त्यांना वाईट वाटेल बरं. माझं पण मग आता काय करू. म्हणून मी आज असं नाही. मी माझ्या आईवडिलांना सांगतो काही घरात थोडी कुरबुर झाली तर माझ्या आईला वाईट वाटतं. आज नदी काठी जाऊन बसावं शांत. आपलं आपलं कोणा कोणी माझ्या घरी तुम्ही आले बसले तुमच्या माझ्या घरी येऊन बसायचं कधी इकडं ना काय चांगली जागा नाही वाटत ना. घरी तुमचे आई बापा असतात ते म्हणशील काय झालं काय नाही. समयाला मी सांगतो एखाद्या वेळेस तुम्ही काय करू त्या काय बोलतात ते म्हणशील इथं तिथं बोलली कटकट होईल अजून माझ्या मागे. एक तर स्वभाव माहिती ना तुम्हाला. सेकंड बी आहे थोडा स्वयंसेवी घेतो कधी कधी. शक्य तर दे शकत एकदम कोणाशी बोललेलो सांगले जुन्नट विचार पुरसट विचारायचे पुरसट मला बिलकुल नाही आवडत. काय सांगा एवढे लोक स्टँड झाले आता काही विचार करतात लोक. मला तर सुचतच नाही म्हणून मी आज इकडे बसली. मोरगे जाऊ चला घरी जाऊ इथं नका बसू. किती वेळ बसणार आहे? बसते मी काय नाही जाऊ दे बसा. वहिनी वाईट वाटत मला. अहो आता माझं डोक्याला इतकं टेन्शन नका करू. डोकं पण दुखतंय माझं एकदम. चला तुम्ही घरी चला नका. काय होता तिकडे पण मागे का माझ्या भांड काय भांडण झाले कशाला भांडत होईल सोड नाही कशाला तिकडं
बसली येऊन माझी माझी शांत बसली शांत मला भांडण नकोय घरा काय करतो इथे समजतो काय भांडण झालं विचारत एकटे इकडे जागा चांगली नाही कशाला आले असं विचारले ते बरोबर जागा चांगली नाहीये पण ते समजून सांगतो इकडे ना काही होत जाऊ वाटलं तिकडे घरी बसायचं माझ्या वगैरे काय भांडणार भांडण भांडण बायको भांडण होत नाही का म्हणजे काय भांडायची गरज आहे एवढं चांगला सोहळा असताना माझी माझी येऊन बसली अड्या जाऊ द्या तुम्ही ना मला भांडण करून पाण्यात बुचकळून बुचकळून मारील मग बसली समजून चांगलं सांगतो कधी नाही तू सांगितलं मी तेच ऐकत होतो काय सांगतो काय नाही काय वाईट सांगितलं का नाही कुठे काय वाईट सांगितलं जा तुम्ही घरी मला बसू द्या इथे शांत माझं माझं एरगेच आले मागे संशयवृत्ती तर तेवढी नाही तू जा रे आता बर जाना आता तू बसले ते बसू द्या ना गप्पा मारत होते ना माझ्याशी तुम्ही भांडायला आले का भांडू नका बर का मी जाऊ का मग तुम्ही काय भांडायला झाले का जाऊ का मग काय भांडण करतो जाऊ दे माझ्या डोक्याला ताण देता नुसते तुला त्याची गप्पा मारायचे बोलत होतो ना मी जाऊ का तसं वाटलं एकटी बसलेली बर निघून जाऊ का काय मानुष चांगलं सांगायला जाऊ आज आज काय टांगायला जातात लोक कशाला आले मग माझ्या मागे सांगितलं भांडण झालं म्हणून सांगायचं नाही ना लोकांना वान नाही वाटायचं ना आपल्याला मी थोडी सांगेन त्यांना माहिती आहे ना होत नाही का थोडंफार होत राहते त्यांना माहिती तुम्ही भांडता राहू द्या तुम्हाला भांडायची सवय सगळ्या गावाला माहिती सगळ्या नातेवाईकाला माहिती सगळ्या तालुक्याला माहिती सगळ्या जिल्ह्याला माहिती आपलं भांडायचं का तुम्ही तुमच्यामुळेच तुमच्याच तुमचं असं वागण्यामुळे अरे मग थोडंफार भांडण होत मग लगेच न दिले म्हणून बसायचं मला ना लेवाय तगलं असं म्हणून इकडे शांत येऊन जाऊ द्या राहत्या शांत बसले केलं बिलं तुला काही कळतं का काही कोण काय नाही करत माझ्या माझ्या डोक्याला टेन्शन आलं घरात अशी इच्छाच नाही राहिली राहायची म्हणून माझी माझी इकडे येऊन बसले ते आले इथं तर त्याच्यात तुम्ही आले लगेच भांडायला परत इथे काय तुम्ही भांडण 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 पारतो संसाराचा बोऱ्या वाजून टाकलाय नाही आता मी भांडतोय का तुला अरे चला म्हणलं झालं राग किती वेळाचा राहतो 10 मिनिट 15 मिनिट अर्धा तास मी ना एका दिवशी जीवत देऊन टाकले इथं असं ते कटकट जाऊ का लगेच मग मग तुम्ही कसं म्हणतात देऊन टाक लगेच हा हेच तुमचं प्रेम दिसत अरे असं तू जीव दिला तर मी कोणाकडे पाहायचं मग तुम्ही भांडण का करता चांगला संसार आहे चांगले का बाई माणसाने फक्त संसार चूल मूल तेवढंच सांभाळायचं बाकी तिला काही आहे का नाही मन बिन असं कुठं म्हणून असं शांत ठिकाणी इथे येऊन विचार करत बसले मग त्या आले आणि बसले दोन शब्द बोल तुम्ही जर असे मला ते काय म्हणत तू हा नाही का राम्या राम्या इकडून गेला इकडूनच गेला तू हा मग मला तिने सांगितलं फोन करून अरे म्हणे वहिनी इड येऊन बसेल बरं नेमकी इडलं खोल पाणी माहिती मित्र बिलय तुम्हाला तुला पोहता येत नाही मला वाटलं जा उडी बिडी मारते जाऊ द्या काय तेवढाच विचार करायला तुम्हाला येतो तेवढाच विचार येतो जा एकदाशी मार मला नवीन मॉडेल तरी आणतील एखादं उठा बरं तुम्ही इथून उठा जा घरी जा माझं डोकं परत फिरवायला आले का तुम्हाला ते मॉडेल आणि तेच पाहिजे उठा जा इथून मला बसू द्या माझं माझं उठा निघा अरे बाय माणसं थोडे ऐक सवय लावा तुम्ही ना परत आता माझा भांडू भांडण मला शांत नाही आलो आता जाऊ दे थोडंफार होत राहते एवढं नवरा बायको मध्ये एवढं मनावरती नाही घ्यायचं राहत तुम्ही भांडता तुम्हीच हे करता इतके वैताग आहे ना माझ्या भांडता म्हणजे तुला काय म्हणलो तुम्ही कशावरून झालं किरकोळ गोष्टीवरून पण नाही भांडायचं ना मी पण बाई माणूस आहे ना मला पण शांत काय बोललो मी भाजी मिरची कमी टाकत जा एक मिरची तू वाढवा टाकून आता उद्या तुम्हाला भाजी करायला लावते करून बघा एखाद्या वेळेस माणसाच्या आयुष्यात कसं कमी जास्त कमी जास्त होतं एवढं नाही धरायचं असतं मी एका मिरची एवढी आग लावली तो माणूस किती समजदार आहे कसं समजून सांगतो तसं तुम्हाला समजून घ्यायला काय होतं हा कोणता माणूस समजदार आहे ते भाऊजी गेले ते काय समजदार आहे ते खरं समजदार आहे बायकोशी बायकोला जाऊन विचार ना तो समजदार माहिती मला सांगते दुसऱ्याच्या बायकेशी लोक चांगलंच बोलतात असं काही नाही मी पण आज एखाद्याच भांडण झालं मी एखाद्या बाईला समजून सांगायला मी आले परत बाईवर याच्यावरूनच भांडणं होतं घरामध्ये तरी तू कशी म्हणते भाऊजी चांगले मी तुला उदाहरण सांगितलं लोकच जर दुसऱ्याच झालं तर ते बोलायला तसंच बोलणार ना समजून सांगणार ना काय नाही सगळ्या गावात फिरतो सगळ्यांना सांगते भांडत जाऊ नका असं नका करीत जाऊ पण ते समजदार आहे तुमच्यासारखं असं बायकोशी भांडणं नाही करते ते श्याम भाऊजी अरे आता तुला काय माहिती सगळं माहिती तुला काहीती का तुला एक तिमान माहिती का पाण्यामध्ये मासा झोप घेतो काही जावी त्याच्या वंश तेव्हा कळे म्हणजे जेव्हा ते माणूस त्याच्या सोबत राहत किंवा हे राहत तेव्हा त्याला मला आता कळत ना माणूस कसा भांडको मग आता तुला कळलं नाही मी कसं आहे पण बाकी गावातले लोक काय म्हणतात बाई बाई खोडशेळ
माझं नाव घेऊ नका बरं का, तुम्हालाच नाव ठेवतात ते भाऊजी, पण मला तेच सांगत होते सगळे लोक ते तुम्हाला नाव ठेवतात तुम्हालाच. अरे आता तू काय सांगाल, मी तुला काय बोललो, मी पण दुसऱ्या बाईकडे जर समजून सांगायला गेलो तर मी ते चांगले तुम्ही शांत बसा, म्हणजे कमीत कमी तुझं राग शांत मला शांत बसू दे, जा घरी वा घरी जा, आले गॉगल बिगल नाही ते शायनिंग मारायला अजून. अरे ऊन लागते म्हणून म्हणलं गॉगल बिगल, घरी जा मी बसते शांत येते थोड्या आणि घरी मला बसू दे निवांत. कशाला बसते मग काय करू, तुमच्या मागे येऊ का, चला मग निघा. एक काम कर, काय टेन्शन घेऊ नको, होत थोडं फार लढाई झगडे भांडण होत राहते, भांडण केलं ना इकडे येऊन उडीच मारल एखाद दिवशी. चला उठा, दोन वर्षापासून म्हणते उडी मारते उडी मारते, उडी मारायला इथे काय मारा मारा मारायला लावतात का, इतकं घाणेरडा माणूस हा, उडी मारते मारते, चला ना उठा, एकदाचे मारून मोकळे होऊन जायचं, मला रस्ता मोकळा होऊन जाईल. बरं जाते जाते नाही मारते, उडीच मारून येते आता तिथे, सहज म्हणलं मी तसं नव्हतं, बस आता काय जाऊ दा ना, मग उडी मारते ना, नाही बसायचं तुला बस आता, चला ना घरी जायचं, चार प्रेमांच्या गप्पा मारू आता घरी. बाई हा माणूस माझ्या प्रेमाच्या गप्पा कधी मारेल ग, मला तर ते काय म्हणतात सात जन्म वाट बघावं लागल असं प्रेम होतं, सात जन्म बघावं लागल हा माणूस प्रेम करायचं असं म्हणते. प्रेम तर काही नावाची चीजच नाही, फक्त भांडणच आहे, प्रेम कधी करेल हा माणूस, ते शामबाऊजीकडनं शिका बाईकवर कसं प्रेम करायचं. तू शामबाऊजी शामबाऊजी तू काय शाम चालवलं, मग ते करतात तसे जीव लावतात बायको तसं जीव लावा, तुझ्यावर प्रेम करतात तसं, तेव्हा असे उलटी खोपडे ना नुसते उलटी खोपडे, किती गाणेरडा शक्य ना म्हणून भांडणं होतात. काय सांगते ते कसे बायकोल जीव लावतात तसं जीव लावायचा, आता ते कसे बायकोल जीव लावतात मला काय माहिती, त्याच्या बायकोल जाऊन विचारावं कसे जीव लावतात, त्याच्या बायकोल करायचं त्यांना विचारायचं ना, त्यांना विचार उठा बरं, तुम्ही भांडायच्या मोड मध्ये येतात नुसते, उठा चला उठा घरी, आता डोक्याला राग गेला, हा चला उठा, तुमचं डोकं ना लई फिरतं कुठे कुठे, म्हणलं तुला एवढं काय काय राग भरली नवरीवरती, चल धक्का मारून येतो मी जास्त घरी, चाल अरे घरी चाल ना, चल घरी चल, हात पाय बांधून टाकून दिल नदी मध्ये डायरेक्ट, मीच देऊन देते ना जीव, नाही चल जाऊ एवढे जाऊ चल.